कशा आहात सगळे? पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे पायल रेसिपीज मध्ये। तर आज आपण बनवणार आहोत मस्त असा मसाले भात, तोही अगदी झटपट। चला तर मग मसाले भात बनवायला सुरुवात करूया। तर इथे सगळ्यात आधी आपल्याला बासमती तांदूळ छान असा धुवून त्याला गरम पाण्यात 5 मिनिटांसाठी ठेवायचा आहे। तर ही प्रोसेस मी आधीच करून घेतलेली आहे, कारण आज आपण झटपट मसाले भात बनवणार आहोत। आता आपण तांदूळ थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ आणि यासाठी लागणारी पुढची प्रोसेस करून घेऊ। तर सगळ्यात आधी आपल्याला एक कांदा छान असा उभ्या आकारात कट करून घ्यायचा आहे। त्याचबरोबर आपल्याला एक टोमॅटो सुद्धा बारीक बारीक कट करून घ्यायचा आहे। आणि आपल्याला कांदा कापताना तो उभ्या आकारातच कापायचा आहे, कारण तसाच तो छान लागतो मसाले भातासाठी। आता टोमॅटो ही छान असा कट करून झालेला आहे। आपण एक गाजर कट करून घेऊ। तर इथे गाजर ही छान असं कट करून झालेला आहे। आता इथे माझ्याजवळ थोडंसं पनीर आहे, अवेलेबल असेल तर वापरा, माझ्याकडे आहे म्हणून मी वापरते। आता इथे आपण सर्व हे कट करून घेतलेलं आहे। आता आपल्याला अद्रक आणि लसूण थोडंसं ठेचून घ्यायचं आहे। आणि आजचा जो आपला मसाले भात आहे तो खूप छान आणि टेस्टी होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा। त्याचबरोबर अगदी झटपट सुद्धा होणारी ही आपली रेसिपी आहे। तर इथे आता अद्रक आणि लसूण छान असं ठेचून झालेला आहे। तर इथे मी आता इंडक्शनवर कढई ठेवून घेतलेली आहे। आता यामध्ये आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे। 2 ते 3 चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे। त्याचबरोबर एखादी चमचा आपल्याला इथे साजूक तूप वापरायचं आहे, तुपामुळे छान अशी टेस्ट येते। आता तेल छान असं गरम झालेलं आहे। आता यामध्ये आपण 2 तेजपान टाकून घेऊ, 2-3 दालचिनीचे तुकडे, 2-3 लवंग, त्याचबरोबर 2-3 मिरे टाकायचे आहे। आता अगदी थोड्या वेळासाठी आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे। अद्रक आणि लसूण जो आपण ठेचून घेतलेला होता तो आपल्याला यामध्ये ऍड करायचा आहे। त्याचबरोबर जो कांदा आपण उभा चिरून घेतलेला होता तो आता टाकायचा आहे। आता जोपर्यंत या साईडला कांदा छान असा होतोय तोपर्यंत आपण या साईडला पनीरचे पीसेस टाकून घेऊ, म्हणजे तेही छान असे तयार होतील। आणि पनीर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला वापरायचं असेल तर वापरा, अदरवाईज नाही वापरलं तरी चालेल। आता इथे कांदा बऱ्यापैकी झालेला आहे। आता यामध्ये आपण बारीक कट केलेला टोमॅटो टाकूया, त्याचबरोबर बारीक कट केलेला गाजर टाकूया। आपल्याला जर का यामध्ये शिमला मिरची किंवा मग फुलगोबी वापरायची असेल तर बाकीचे व्हेजिटेबल सुद्धा आपण यामध्ये वापरू शकतो। आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ, म्हणजे टोमॅटो जो आहे तो आपला लवकर शिजेल। आता मी इथे वाटाणे घेतलेले आहेत। तर हे वाटाणे मी आधी भिजवून ठेवलेले होते, त्यामुळे ते छान असे नरम झालेले आहेत बघा। आता हे आपण यामध्ये टाकून घेऊ। पर्सनली मला मसाले भातामध्ये वाटाणे खूप आवडतात, म्हणून मी खूप सारे वाटाणे इथे टाकलेले आहेत। आता हेही आपण यामध्ये छान असे मिक्स करून घेऊ बघा। आणि बाजूला पनीर सुद्धा थोडं थोडं तयार होतंय। आता इथे आपण थोडे शेंगदाणे टाकून घेऊ। आता शेंगदाणे छान असे यामध्ये मिक्स करून घेऊ आपण। आता आपल्याला यामध्ये सुके मसाले ऍड करायचे आहेत। अगदी थोडीशी आपल्याला यामध्ये हळदीची पावडर टाकायची आहे। लाल तिखट ज्या प्रमाणात आपण खात असाल त्या प्रमाणात आपण लाल तिखट हे कमी जास्त करू शकतो। मी इथे 2 चमचे वापरलेले आहेत। थोडासा गरम मसाला। आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे। तर आधी टोमॅटो शिजताना आपण मीठ टाकलेलं आहे, त्या अंदाजानुसार आता आपल्याला यामध्ये ऍड करायचं आहे। तर हे आता छान आपण परतवून घेऊ। इकडे बघा पनीरही छान असं तयार झालेलं आहे। आता हे सगळं छान आपण मिक्स करून घेऊ। आता हे छान असं मिक्स झालेलं आहे। आता जो आपण तांदूळ भिजत ठेवलेला होता त्यातला आपण पाणी हे बाजूला काढून घेऊ। तर बघा गरम पाण्याचा वापर केल्यामुळे तांदूळ हा आपला छान असा भिजलेला आहे, हे बघा लगेचच तुटतोय। आता आपण टाकून घेऊ। तर बघा मी परत एक वेळेस दाखवते तुम्हाला, हा छान असा
पाण्यामध्ये शिजलेला आहे, अर्धा हा शिजलेला आहे, छान असा कट होतोय। आणि इथे मी तांदूळ 1 वाटी घेतलेला आहे। तुम्हाला ज्या प्रमाणात बनवायचा असेल जास्त कमी तसं तुम्ही तांदळाचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता। आता यामध्ये आपण 1 ग्लास पाणी टाकून घेऊ। आता यावर आपण झाकण ठेवून देऊ आणि मीडियम फ्लेमवर हा छान असा शिजवून घेऊ। आता हीच प्रोसेस तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता। आता जोपर्यंत आपला मसाले भात हा छान असा शिजतोय तोपर्यंत आपण गार्निशिंगसाठी छान अशी कोथिंबीर कट करून घेऊ। तर इथे आता आपण मसाले भात हा चेक करून घेऊ। बघा किती मस्त दिसतोय। याला मी 10 मिनिटं मीडियम फ्लेमवर छान असा शिजवून घेतलेला आहे। तर बघा आपला भात हा छान असा शिजलेला आहे, अगदी मऊ झालेला आहे। आता यावर आपल्याला मस्त अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे। तर इथे आपला मस्त असा झटपट बनणारा मसाले भात हा तयार आहे। आता मी हा आपल्याला सर्व करून दाखवते। तर इथे आपला मस्त असा मसाले भात हा खाण्यासाठी तयार आहे। अगदी 15 मिनिटात हा झटपट तयार होतो। मग कसा वाटला तुम्हाला मसाले भात? झालाय ना अगदी मस्त। मग कोणाची वाट बघताय? तुम्ही पण बनवा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये कळवा। आणि अशाच माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायच्या असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता। चला आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपी सोबत माझ्या रेसिपीच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या आणि जाता जाता सबस्क्राइब करायला विसरू नका। टेक केअर, बाय बाय।